नमस्ते मैत्रिणींनो, मी आरोही उबाळे. मी माझ्या आरोही उबाळे या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मी तुम्हाला सांगितलं होतं काल पण की मी आता पार्लरचा बेसिक कोर्स कसा करायचा मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. मी पहिलं क्लिन्झिंग दाखवलं, स्क्रब दाखवलं आणि थ्रेड आयब्रोजही दाखवले काल कसे करायचे. तर तुम्ही माझे नक्कीच व्हिडिओ पाहत असाल आणि घरी प्रॅक्टिस करत असाल तर करा, तुम्हाला प्रॅक्टिस होत राहील. आणि काय प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करूनही सांगा. मी तुम्हाला सांगितलं होतं स्क्रबच्या बाबतीतली माहिती की स्क्रब 2 प्रकारचे असतात आणि मला कमेंट पण आलते की मॅडम जेल स्क्रब तुम्ही गोल्डच्या किटमध्ये असतो आणि तुम्ही फक्त तुम्ही जर म्हणला जाऊन दुकानदाराला की आम्हाला जेल स्क्रब द्या तरी ती देतात. म्हणून जेल स्क्रब तुम्ही फक्त ड्राय स्किनला यूज करा. आता मी स्क्रब कसा करायचा ही तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ म्हणजे मी असंच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप पार्लरचे बेसिक कोर्स सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला स्क्रब कसा करायचा हा सांगते. पहिला आपण क्लिन्झिंग करून घेतलेली आहे आणि क्लिन्झिंग कशी करायची ही तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता की क्लिन्झिंग कशी करायची. आता हा आहे स्क्रब खूप लावायचा नाही चेहऱ्याला, थोडासाच लावायचा. स्क्रबनी स्किन रफ होते म्हणून, पण स्क्रबनी ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, पिंपल्स, टॅन निघतो चेहऱ्यावरचा म्हणून स्क्रब करणं गरजेचं आहे. आणि स्क्रबला कंपल्सरी तुम्ही पाण्याचा यूज करा जास्त. स्टार्टिंग क्लिन्झिंगची जशी सांगितली होती तशी स्टार्टिंग इथनंच करायची स्क्रबची पण. सर्क्युलेशन मसाज करायची 3 वेळा. कोरडं वाटलं की पाणी घ्यायचं स्क्रबला. सर्क्युलेशन मसाज करून घ्यायची. डोळ्यापाशी स्क्रब जाऊ द्यायचा नाही, डोळ्यात पण स्क्रब जाऊ द्यायचा नाही. ही सर्क्युलेशन कंप्लीट झाली. ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप करताना स्टार्टिंग इथनंच करायची. आता ही 2 आणि इथले 2 असे 2 बोटाचे सीझर मुवमेंट. कंपल्सरी नाकाचं आणि चीनचं कव्हर करून घ्यायचा. मूठ करायची. पूर्ण स्क्रब पुसून काढायचं. आपल्या चेहऱ्यावर एकही कण ठेवायचा नाही स्क्रबचा. जी ग्रॅन्युअल्स असतो ना ती एकही ठेवायचा नाही.
तर तुमच्या लक्षात आलंच असेल स्क्रब कसा करायचा स्टेप बाय स्टेप। तर आता मी क्लीनअप म्हणजे क्लीनअप कसं आहे, क्लिन्झिंग, स्क्रब आणि पॅक ही 3 मिळून क्लीनअप तयार होतो। तर क्लीनअप कसं करणार आहे हे माझ्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की क्लीनअप कसा करायचा म्हणून, आणि त्याच्यानंतर ब्लीच, फेशियल हे तर स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे। म्हणून माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, आणि कुणी तुमचे मैत्रिणी असेल तुम्ही त्यांनाही सांगा की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। घर बसल्या तुम्ही पार्लरचा व्हिडिओ म्हणजे पार्लर शिकू शकता। धन्यवाद।